राम राम मंडळी, गावाकडची वाट चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण करणार आहे भजी. कसं आहे, वातावरण पावसाचं आहे आणि पाऊस पडला की थोडं काहीतरी गरम तळलेलं खाऊ वाटतं आणि त्याच्यासाठी चूल पेटवलेली आहे, तेल ठेवलंय वर. आणि आपल्याला आता साहित्य काय काय लागतंय. बेसन 1 वाटी घेतली मी. हे मकाचं पीठ आहे 1 चमचा. मकाचं पीठ, कांदा भजी करायचं 1 कांदा मोठा, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, थोडासा ओवा आणि जिरं. हे लाल तिखट आहे. लाल तिखटच्या ऐवजी हिरवी मिरची सुद्धा घ्यायची चालती. आणि हा सोडा आहे, थोडासा सोडा घेतलाय. आपल्याला भजी फुगायसाठी सोडा लागतो. तर आता आपण करू भजी. की बेसनचं पीठ, मकाचं पीठ. मकाचं पीठ थोडं घ्यायचंय बरं का, जास्त घ्यायचं नाही आपल्याला. ही चटणी लाल तिखट आहे, मिरची पावडर, हळद, थोडीशी हळद टाकायची. ओवा आणि जिरं जरा चोळून टाकायचं. पीठ आधी कालवून घ्यायचं पाण्यानं. कसं आहे बरं का मित्रांनो, आयुर्वेदामध्ये भजी, भेळ असलं खाऊ नका म्हणून सांगते ती. मला सुद्धा मन आहेच की, कधी मध्ये खाऊ वाटतं मला सुद्धा असलं, खरं सांगायचं झालं तर. पण आपण घरी बनवून खातो ना, बाहेरचं कुठं. घरी जरी बनवलं तरी ही बेसन आहे, ही वातोळ माणसाला चालत नाही. ज्याला वातीचा त्रास आहे त्याला बेसन चालत नाही, ज्याला पित्ताचा त्रास आहे त्याला सुद्धा बेसन चालत नाही, तिखट चालत नाही. चवीपुरतं मीठ. कुठवर मन मारायचं माणसानं, कधीतरी खाऊ वाटतं मला जीवाला आपल्या. कांदा आपल्याला उभा कापायचे, ते बारीक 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 बारीक. कांदा आपला चिरून झालाय. आता त्याला मोकळा मोकळा करायचा सगळं, म्हणजे एकाला एक जी पाती चिटकलेली असते ती का, ती सगळ्या बाजूला करायच्या. खेड्यातल्या माणसांचा आवडीचा पदार्थ म्हणजे भजी बरं का. खेड्यात एखादं भूत जरी झपाटलं का, तरी त्याला भजी करून उतरून जर टाकले तर माणूस सुद्धा झटक्यात नीट होतो. म्हणजे आमच्या इकडे भूतासनी बी भजी लय आवडते. एखादा बेवडा असला तर दारूची बाटली बी ठेवावी लागते. ही कालवून घेऊ आपण सगळेजण. माझं जर का बोलणं आवडत नसेल तरी काय एवढं मनावर धरू नका, विषय सोडून द्या. पण खेड्यातली जी जुनी माणसं आहे ते, जी आजपर्यंत करत आलेले आहे ते तुम्हाला मी सांगतो. थोडंसं पाणी लागतंय आपल्याला. आता शेवट ह्याच्यात सोडा घालायचा. सोडा थोडा टाकायचा. सोडा एकदम थोडासा घेतलाय मी. बाहेर हॉटेलमध्ये सोडा लय टाकते ते बरं का, त्याच्यामुळे ते खुसखुशीत होतं, भजी फुगते ती. सोड्यामुळे जास्त तेल पिते आणि ते तेलकट भजी असते ती काय एवढं बरोबर नसते ते. त्याच्यामुळे होता येईल एवढं तुम्हाला भजी घरी करून खावत जावा, चांगलं असतं. आपलं झालंय आता सगळं. तेल तापले, जाळ घालू आता. तेल बी तापले, जाळाला इजान पडलं जरा फुग जरा त्याला.
जाळ लागला आता इजला. थांबा मी लावते. तुका म्हणे ते पाहिजे जातीचे येरा गाबाळाचे काम नव्हे. चुली पुढं बायानेच बसून जाणं, चुली बायानेच पेटवू जाणं, स्वयंपाक बायानेच करू जाणं. खरं मजा आहे बघा चूल पेटवायची पावसाळ्यात. पावसाळ्यात जरा चूल पेटवायची आपदा होती, लाकडं भिजलेली असते ती. आमच्या इथं बी एक पाऊस झालाय चांगला. आता तेल तापले का आपण भजी तळायसारखं बघू आधी. टाकलं. तेल तापले आता आपण एक एक भजी सोडू. तर तेल तापलंय आपलं चांगलं. पहिल्यांदा जे आपण हे टाकलं होतं पिठाचा तुकडा, चांगला त्याचा भजी तयार झालाय. आता आपण भजी सोडायला काय हरकत नाही. कांदा भजी चालू आहे आपलं. पावसाळ्यात पाऊस पडावा बाहेर आणि घरात मस्तपैकी गरमागरम भजी आणि त्या भाज्याचा सुगंध. माझ्या तोंडाला पाणी सुटलं. तेल जरा नितळून देऊ आणि आपलं भजी तयार झालं. मित्रांनो, त्याच्यात मकाचं पीठ टाकल्यामुळं ते त्याच्यात तेल जास्त राहत नाही. मकाच्या पिठामुळे तेल जास्त राहत नाही. तर भजी एकदम मस्त आहेत, गरम गरम आहेत. त्या खालून दाखवले असते तुम्हाला, पण याला गार होऊन द्यावं लागेल. तर तुम्हाला माहिती जर आवडली असेल तर जरूर लाईक करा. धन्यवाद.